हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू पूर्णिमाज किचन। आज आपण पाहणार आहोत ग्रेव्ही मंचुरियन। वेज मंचुरियन बॉल तयार करण्याकरिता प्रथम आपण एका बाउल मध्ये कोबी घ्यायचा आहे, बारीक चिरलेला। मी इथे एक छोटा लहान कोबी घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या सोयीनुसार घेऊ शकता। तसेच त्यामध्ये चिरलेला एक कांदा, चिरलेले एक गाजर, चिरलेली एक ढोबळी मिरची, आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे। प्रथम या सर्व भाज्या आपण मिक्स करून घेतलेल्या आहेत, बारीक चिरलेल्या आहेत। आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे। मी इथे 1 चमचा मीठ टाकते आणि थोडंसं। त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे, 1 चमचा। बारीक चिरलेलं अद्रक टाकायचं आहे, 1 चमचा। इथे तुम्ही आलं लसूण पेस्ट देखील टाकू शकता। त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा काळी मिरी पूड टाकायची आणि हे सर्व मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्यायचे। त्यानंतर त्यामध्ये ब्लॅक सोया सॉस टाकायचा आहे, थोडासा, अगदी थोडा, हा ऑप्शनल आहे। तसेच चिली सॉस टाकायचा आहे, 1 चमचा, हे देखील ऑप्शनल आहे। हे सर्व झाल्यानंतर यामध्ये 4 चमचे कॉर्नफ्लॉर आणि 4 चमचे मैदा टाकायचा आहे। आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं, यामध्ये पाणी नाही घालायचं। आपलं हे सर्व मिक्सचर मिक्स झालेलं आहे। त्याचे असे आपण बॉल बनवून घ्यायचे, मीडियम आकाराचे। असे बॉल बनवून आपण ते तेलामध्ये टाकून तळून घ्यायचं। इथे तेल मी ठेवलेलं आहे आणि ते गरम झालेलं आहे आणि मीडियम हीटवर मग हे बॉल्स तळून घ्यायचे। आपण हे बॉल्स बनवून टाकलेले आहेत तळायला आणि हे मंद मीडियम गॅसवर तळून घ्यायचे। आपले हे मंचुरियन बॉल्स तळून झालेले आहेत, हे आपण काढून घेऊया। ग्रेव्ही करण्याकरिता मी इथे कढई गरम करून ठेवलेली आहे। त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचे। त्यामध्ये बारीक चिरलेलं लसूण टाकून घ्यायचं आहे, 2 चमचे। 1 चमचा आलं, 1 चमचा बारीक चिरलेली मिरची आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे। त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा गाजर टाकते मी, ऑप्शनल आहे। तसेच बारीक चिरलेला कांदा, इथे तुम्ही
स्क्वेअर पीस करून टाकू शकता, थोडे मोठे. हे झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे ढोबळी मिरची टाकायची. त्यानंतर इथे 2 चमचे सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. हे सर्व मिक्स करायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा शेजवान चटणी आणि 2 चमचे रेड चिली सॉस टाकायचा आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे सर्व मिक्स केल्यानंतर 1 चमचा टोमॅटो सॉस टाकायचा आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि 3 कप पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्या ग्रेव्हीला तर उकळी आलेली आहे. गॅस फास्टच ठेवायचा आहे. त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरची ही पेस्ट केलेली आहे मी, ती टाकायची थोडी. आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तिखट आवडत असेल तर थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची. उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला कोबी टाकायचा. इथे तुम्ही कांद्याची पात देखील टाकू शकता. आणि याच्यामध्ये आता आपण मंचुरियन बॉल्स टाकून घ्यायचे. आपली मंचुरियन ग्रेव्ही तयार झाली आहे, ती आता आपण काढून घेऊया. आपली मंचुरियन ग्रेव्हीची रेसिपी तयार झालेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या कमेंट बॉक्समध्ये द्या. थँक्यू.